रात्री झोपताना ना माझ्याकडे तोंड करून झोपा, पाठ करून झोपा नको, माका भीती वाटता खूप. लय हुशार असत, मग तुका भीती वाटता त्याची तुका चिंता, आणि तुका बघून मी मेलय भियान त्याची तुका चिंता नाही. ओ हे घ्या डिनर. अगं दुपारचा टाइम दुपारच्या टायमाक लंच म्हणतात आणि रात्रीच्या जेवणाक डिनर म्हणतात. अहो काल रात्रीचं शिळ होतं तेच तुमका दिलंय, तेकाच डिनर म्हणतो. तुमका खावचं असलं तर खावा नाही तर जावा. जब तक तुम मेरे साथ हो मुझे मारने वाला पैदा नहीं हुआ. गपचूप वगीची नाटका करू नको. मी या काय तुमका वाचवचंय ना. या मास आणलंय, या सॅनिटायझर आणलंय, ते वापरा. कोणाच्यात जाऊ नको पाहुण्या बिवण्यांकडे. गपचूप घरात बसा, मगच तुमचा जीव वाचतलो. ऐकलं, लॉटरी लागली तर काय करतलं? अर्धे पैसे तुमका देतलंय, अर्धे पैसे माका घेतलंय. मी आपली मायाची वाट धरतले, म्हणजे तुमका पण त्रास नको आणि माका पण त्याचा त्रास नको. माका लॉटरी लागली 20 रुपयाची. 10 रुपये तुका ठेव, 10 रुपये माका ठेवतय, आणि आता बॅग भर आणि माया वाटेल लाग. माका एक गोष्ट सांगायची आहे तुमका. सांग काय तर लवकर, काम असत माका. प्रेमाने बोलतानाच ना तर सांगतोय. सांग बाई, सांग, प्रेमाने बोलते हा, सांग सांग. आय लव्ह यू. आय लव्ह यू टू. आय लव्ह यू वन कोण ते सांगा माका. वाक्य करतो बाई.